तुझा काय नाही काय आता? हां हार्टच पहिला मिळायचा ना दुकानात ना. अरे काय सगळी चॉकलेट गोळा करतात. या तुको चांगला होता म्हणजे किती ग 499ला 400. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी बायकोन प्लॅन केलाय की बराचसा सामान आणायचा असा तर डीमार्टला जायचा. तर म्हटलं बराचसा म्हणजे किती, तर आता बघूया काय काय सामान बोलता. काय ग? हां सामान आणायचं ना, तर चला बघूया काय काय सामान सांगता. तर काय काय आणायचं असा तरी पण असा लिहून घ्यायचा. हां आणि 4 गोष्टीसाठी डीमार्टला जायचा. काय फिरूक जायचा सांग ना. चला मंडळी, बायकोन अशी अशी खरेदी चालू केलं ना, काय काय नया नया दाखवलं. अक्रोड बिक्रोड ह्या लिस्टमध्येच नव्हता, तर सगळा दाखवूक लागली असं. आता ड्रायफ्रूट आणि अक्रोड घेतले असं. आता बघूया अजून काय घ्यायचं. सगळं मोठं मोठं माल बघता. आलमंड काय आता, डेली न्यूट्रिशन, पेसबरी काय मोठा पण किती हलका लागता. काय बघ जरा. अरे बघ मारा नाही. किती रुपये? चुकीच्या ठिकाणी ठेवला असा. अबे हे 999 हडेच राव. 579 तरी महाग असा. काय काय बघता बाबा, अभ्यासाच्या बाहेर आले का काय. अमेरिकन मस्टर्ड, सगळे वेगळ्याच गावचे पदार्थ बघता. या तुम्ही कधी खाल्लास काय? आम्ही एकदा खाल्लो. लय तिखट असा, मरणाचा तिखट हा. म्हणजे उगाचच तिखट. त्या काय चव नाही ढव नाही काय नाही, त्यापेक्षा आपली मॅगी बरी. काय घ्यायचा? बारको झोपलो. एवढी मला वाटलं एवढी घ्यायची. मूग डाळ 2 आणि ही काय तूर डाळ. चला डाळीची सोय झाली. आणि काय वया चला. इंद्रायणी तांदूळ बिंदूळ पाहिजे का? पण 105 रुपया. बिर्याणी तांदूळ 105 रुपया. आणि इंद्रायणी कसं? इंद्रायणी नाही, मला वाटलं इंद्रायणी 105 रुपये. मीठ वया काय आता? हां हार्टच पहिला मिळायचा ना दुकानात ना. अरे काय सगळी चॉकलेट गोळा करता काय परत ठेवता. मन करत होता तिचा सगळा घ्यायचा, पण फक्त किटकॅटच घेतल्या आणि बारक्याक. लय चॉकलेट आहेत बाबा. काय काय सगळे भलते लय घेशात तेवढे कमी. हडेच गर्दी झाली. अगं ह्याच 4000चा झाला. हां तुझा काय नाही, माझा असा सगळा ना. याला फक्त झाडं लावून कुंडी घेतले ते माझा झाला सगळा. मॉप एवढा सामान आणलं. 4 वस्तू घ्यायची होती आणि 4 वस्तू घेता बस. तर मंडळी आता घरा गेलो आम्ही. सकाळी गेलेलो किती वाजता ग? 11:30 वाजता गेलेलो. आता 2 वाजले. 2 वाजता गेलो फक्त डीमार्टची खरेदी करून. आणि 4च वस्तू आणायचे होते, ते आम्ही एवढा सगळा घेऊन येलो. ही बाटली तर जाऊन एक बाजूक, पण एवढं सगळं सामान काय काय झालं. आता याचं वेगळं बघूया आता काय काय काढूया सगळं आणि बघूया काय काय आणलं. तर चला अनबॉक्सिंग चालू झाली. असा
काय काय आणलं असा त्याची. ही बाटली. हां, हे काय पाण्याची बाटली आधीचे खराब झाले त्याच्यामुळे हे 2 बाटले घेतले. यो कप घेतलं एक बारक्या, कारण की पाणी पिवचं असतं आमच्या कपासून, तर त्याका प्लॅस्टिकचं कप घेतलं, तो फोडून टाकतलो काचेचो म्हणून. लेस घेतलं, भाकरवडी, हे काय आहे चिंचा घेतलं, काय ते 37 रुपयात होती ना, 37 रुपयात चिंचा होती. या टुटी फ्रुटी वगैरे असं काहीतरी केक बीकमध्ये टाकू किंवा खाऊक मिळतं या. दुपारात ना, दुपारात घेतलं, 199 का दुपारात होती. थोडीशी संध्याकाळी मस्तपैकी पूजा बत्ती लावल्यानंतर दुपारात करू. आणि काय ह्या एक नया काहीतरी होता, ह्या ड्रायफ्रूट्स असत, त्याची प्राईस माका वाटतं की काहीतरी याची प्राईस 400, MRP 400 होती काहीतरी, MRP 599 दाखवल्याने आणि मिळाला 199. आम्ही बाय 1 गेट 1 नाही 199 मध्ये एक होता तर 2 घेतलं. या बारक्या किटकॅट नेहमी लागता, त्या एक पॅकेट किटकॅटचा घेतलं. किती सामान, फक्त काय घ्यायचं होता, तेल तूप आणि मॉप, एवढाच सामान घ्यायचा होता. तर आता काय सामान एवढा झाला विचारू नका. आणि सगळा कामाचाच घेतलं, असा काय म्हणजे खाऊचा किंवा असा घेतलं थोडाफार, बाकी सगळं कामाचाच सामान घेतलं. मसालो, ही डेट्सची पावडर करूची असा, म्हणजे खजुराची पावडर करूची असा ती घेतल्या. मायोनीजचा छोटासा पॅकेट घेतलं. अमूल बटर, कशाक ना कशाक लागता, अमूल बटर घेतलं. तूप घेतलं. ह्या तूप चांगला होता, म्हणजे किती का 499ला 499, म्हणजे 500 रुपयात 1 किलो तूप होता मिल्की मिक्सचा. तूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ असा. व्हील पावडर नॉर्मल नेहमीच्या कपड्याक लागता असा, पण ती लागतली म्हणून घेऊन ठेवलं. बडीशेप, आवळा कँडी किती पडली माहीत नाही, कमीत पडली असूची असतली, कमीत पडली असतली, बघूया. हे ओले खजूर असत. व्हील्सचं एक पॅकेट. सामान काय संपणार नाही, काय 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 काढता बायको. त्याल या मिल्कशेक असा बाय 1 गेट 1 होतो चॉकलेटचं. आणि हे नळी जेवणावर खाऊक. हाईड अँड सीक, ही बारक्याक बडीशेप धर, ही घे धर, नको झाला, ह्या संपला. आणि हे जरा कुंडी घेतलं झाडा लाव, या मनी प्लांट लावचा असा, म्हणजे हे जे मनी भरलं ते मनी प्लांटमधून येतले असं वाटतं, त्या हिशोबाने मनी प्लांट घेतलं. तर मनी प्लांट 69 रुपीज होते, एक 69. आणि बारको बिल चेक करता की बरं बिल केल्याने की नाही, आणि एवढा सगळा सामान काय घेतलं होतं चेक करता बारको. आणि राग इलो त्याका टाकून दिल्याने त्यांना ते कशाक जेवायचं एवढं आता, जेवचा आता ते नको, ते नको. आणि हे कुंडे चांगले असतात, म्हणजे 69 रुपीज, 69 रुपयात एक कुंडी पडली. तर बरीचशी झाडांची परिस्थिती थोडी बिकट झाली असं, कुंडे बरोबर नाही आताचे, खराब झाले असतात. तर आता थोडेसे कुंडे बदलूया मस्तपैकी, साफसफाई करूची. मंडळी बघलास तुम्ही, आम्ही डीमार्टमध्ये फक्त 4 वस्तू घेऊन गेलेलो आणि आम्ही एवढा सगळा रोंबाट घेऊन गेलो. आता या लावचा लागताला, त्याच्यानंतर जेवचा असा. तर जेव काय जेव पुलाव असा. काल संध्याकाळी बायकोन पुलाव केलेलो मस्तपैकी, तो राहुलो मस्त पुलाव असा गरम करून. पुलाव आणि पनीर क्रिस्पी ना, पनीर क्रिस्पी मिळतली या, बघूया कशी काय. तर जेवूया आणि मग भेटूया. आता पहिला सामान लावतो, या सगळा काढला खरा, पण आता लावचा लागताला, नाही तर बारको सगळा टाकून देतो. तर चला मग सामान लावूया आणि मग भेटूया. चला मंडळी, जेव केव्हा आता 4 वाजले जेव, कारण की डीमार्टमधनं येतात आमका 2:15 वाजलेले. तर आता पुलाव असा, जो संध्याकाळी काल बनवलेलो जास्त होतो, तर पुलाव आम्ही तो ठेवलेलो मस्त गरम केलो. आणि पनीर क्रिस्पी
बायकोन मस्तपैकी कोबी बिबी पनीर बिनीर घालून चटपटीत पनीर क्रिस्पी बनवल्या ना, तर ती पनीर क्रिस्पी खाऊया. ऑनलाईन पनीर क्रिस्पी खाऊया. पुलाव मस्त झाला. जेवतानंतर भेटतात. चला. तर मंडळी 5 वाजता जेवल्यामुळे आम्ही आता आईस्क्रीम आणलं. तुमका देखवलं मी खायसून आईस्क्रीम आणले. तर तासा गडबड आईस्क्रीम आणि एक डेथ बाय चॉकलेट म्हणून आईस्क्रीम असा. हे पण कोण हे मेल्ट झाला काय? ठीक आहे, बघूया कसा. तर गडबड म्हणजे तुमका सगळ्या आईस्क्रीमचा फ्लेवर मिक्स करून मिळता. खाली त्यांचं स्ट्रॉबेरीचं काय बोलतात त्याला, स्ट्रॉबेरी पल्प हा, स्ट्रॉबेरी क्रश हा, क्रीम असा, आईस्क्रीम असा, ड्रायफ्रूट असत आणि ह्या चॉकलेटचा असा डेथ बाय चॉकलेट. तर आता टेस्ट करूया. तर मंडळी आता आईस्क्रीम खाऊया. तुमका देखवलं मी लस्सी डे कॅफे म्हणून एक बोलव्यात. चालूच आहे. तर मंडळी लस्सी डे कॅफे म्हणून एक बोलव्यात आईस्क्रीमचा म्हणजे सगळा मिळतात. चमचो काय दुसरं. आणि हा दुसरा नवीन ट्राय करतो. गडबड आम्ही आधी खाल्लो. या डेथ बाय चॉकलेट हा थोडा मेल्ट झाला. पूर्ण चॉकलेट हा, केक आणि आईस्क्रीमचा मिक्स. तर आता आम्ही काय जेवतो नाही, आईस्क्रीम खाऊन झोपूचा असा. तर यो व्हिडिओ तुमका आवडलो असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. त्याला नवीन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आईस्क्रीम खाऊ घेऊ. बाय बाय.